नमस्कार. आपण आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर मध्यवर्ती कार्यालयामध्ये आहोत. आम्ही मागे एक विषय फेसबुक लाईव्ह करून पुणे कॅम्पमधला सांगितला होता की त्याच्यामध्ये आज पुणे शहर हे एक नोकऱ्यांसाठी हब झाले. मुंबईकडे लोक जात नाहीत, परंतु ग्रामीण भागातली लोक आज पुण्याकडे फार मोठ्या प्रमाणात येतात आणि तिथे येतात लोकांना नोकऱ्या मिळतील म्हणून. आणि नेमका याच विषयाचा फायदा काही गैरप्रवृत्तीची लोक जी की फक्त फसवणूक करण्याच्यासाठी पुणे शहरामध्ये येतात. आणि ही लोक पुणे शहरात फसवणूक करण्यासाठी येतात आणि अनेकांना पुण्यामध्ये बसून ऑनलाईन ही लोक नोकऱ्या देऊ, तुम्ही एवढे पैसे कमवा, तुम्ही तेवढे पैसे कमवा, अशा काही गोष्टी सांगतात. आणि याच्यामध्ये जो ग्रामीण भागातला माणूस असतो तो पुण्यावरनं तो त्याच्या गावातून पुण्यात येतो आणि पुण्यात आल्यानंतर मग तिथं विषय असा होतो की ज्यावेळेस तो इकडे फसवला जातो त्याला पुणेकर फसवत नाही, त्याला पुण्यातला माणूस कधीच फसवत नाही. त्याला फसवतो तो बाहेरला जो माणूस इकडं निव्वळ फसवणुकीसाठी पुणे शहरामध्ये येतो तो माणूस फसवतो. आणि ज्यावेळेस बाहेरची लोक त्यांच्या गावाकडे जातात त्यावेळेस तिकडं विषय असा होतो की आम्हाला पुण्यात फसवलं. म्हणून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मोहीम हातामध्ये घेतली की अशा कंपन्या ज्या कंपन्या पुण्यामध्ये येतात, पुण्यात राहतात, पुण्यामध्ये लोकांच्या फसवणुकी करतात आणि त्याच्यामधून पुण्याचं नाव खराब करतात. आज अशीच एक कंपनी लाईमलाईट ट्रेंड्स प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी सुद्धा अशीच एक आमच्याकडे आली होती. ह्या ताईने त्याची आमच्याकडे पहिली तक्रार केली. दुसरा अजून पुढे येतो नाही ते नाही पळून बंद कर दार बंद कर. त्या ही पहिली तक्रार आमच्या माथाडी कामगार सेनेचे शहराध्यक्ष आमचे निलेश म्हाजिरे यांच्याकडे ही तक्रार आली आणि ही ताई पहिल्यांदा ती तक्रार घेऊन आली आणि त्या ताईच्या तक्रारीवरनं हा पहिल्यांदा विषय बाहेर आला. हा विषय बाहेर आणला असताना अनेक जणांकडून आम्हाला आमच्या पक्षावरती प्रेशर आलं. त्याच्यामध्ये आमचे शिवाजी मते असतील जे की वाहतूक सेनेचे शहराध्यक्ष आहेत, निलेश म्हाजिरे माथाडी कामगार सेनेचे शहराध्यक्ष आहेत, आमचे कैलास भाऊ दांगड आहेत, खडकवासल्याचे आमचे उपशहराध्यक्ष, आमचे विभागाध्यक्ष विजू मते आहेत. ही सगळी लोक तिकडे गेली आणि तिथे गेल्यानंतर पहिल्यांदा प्रथम प्रेशर तर आमच्या पक्षाच्या लोकांवरती अशा पद्धतीने आलं की ह्यांनीच काहीतरी गुन्हा केलाय, ह्यांच्यावरतीच खंडणीचे गुन्हे दाखल, अशा गोष्टी व्हायला लागल्या. ज्यावेळेस पक्ष लेवलला आम्ही या सगळ्या गोष्टी वरिष्ठांबरोबर बोललो त्यावेळेस कुठेतरी ह्याच्यामधली सत्यता पडताळणी केली गेली. आणि आज तो जो कुणी आहे अभिजित अर्जुन सुतार याच्यावरती पूर्वी सुद्धा 26 ऑगस्ट 2019 यावेळेस सुद्धा ह्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. पूर्वी हा लोकमत पेपर मध्ये ही त्याची बातमी आलेली आहे. अजूनही हा ह्या प्रकरणात सुद्धा फरार आहे. मला सुद्धा अनेक लोकांकडनं या संदर्भामध्ये याला मदत करावी म्हणून फोन आले, परंतु मला वाटतं की जी लोक आमच्या पुण्याला उगाच घेणं देण्याचं बदनाम करतील पुण्यामध्ये येऊन, तर अशा लोकांच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशाच प्रकारे उतरणार. आणि आज मला वाटतं की आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून त्याच्यामध्ये सगळे कार्यकर्ते जागेवरती होते, ते सगळे मिळून त्या ठिकाणी आले आणि त्यांनी आज याच अभिजित सुतारवरती आज गुन्हा दाखल झालेला आहे. तर वारजे पोलीस स्टेशन मध्ये त्याला बसवलेलं आहे. त्या ठिकाणी गायकवाड साहेब असतील किंवा त्यांचे वरिष्ठ पीआय असतील, यांचा खटके साहेब सिनियर पीआय खटके साहेब यांनी सुद्धा चांगलं सहकार्य केलंय. त्यांनी त्याला ताब्यात घेतलंय. परंतु आज आम्ही ही गोष्ट लाईव्ह करून का सांगतोय तर ह्या ज्या कंपन्या पुण्यामध्ये येतात ह्या कंपन्या फसवतात आणि पुण्याचं नाव बदनाम करतात. आज ह्या ताईला सुद्धा तशाच प्रकारे फसवण्यात आलं
आज थोडक्यात तू सांग, तुला कसं फसवलं थोडक्यात सांग. थोडक्यात सांगायचं ते कामाबद्दल सांगत नाही, शेवटच्या दिवशी सांगतात पैसे भरायचे, त्याच्यानंतर पैसे भरण्यासाठी फोर्स करतात. ट्रेनिंगला गेल्यावरती उठायचं नाही, तुम्हाला हा टास्क आहे, जबरदस्तीने ब्लॅकमेल करून ब्रेन वॉश करून पैसे काढून घेतात. किती पैसे काढले तुझ्याकडनं? 10,000. तुझ्या पुढे घरी गेले ते पैसे घ्यायला? हो, ते कंपनीतला माणूस घरी आला होता. मी त्याला सांगितलं की माझ्याकडे पैसे नाहीत घरी, तर तो म्हणला की तुम्ही घरी या, मोबाईल पर्स इथेच ठेवा. चावी घेऊन तो माझ्यासोबत घरी आला होता. म्हणजे अगदी ह्यांची इतकी डेअरिंग वाढली आहे की लोक अशा कॅन्डिडेट्सच्या घरी जातात आणि घरी जाऊन त्यांच्याकडनं, म्हणजे यांच्यावरती पहिले प्रथम खंडणीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे की घरी जाऊन त्यांच्याकडनं पैसे घेतात. आता तुझं नाव काय? स्वरूप टाक. स्वरूप टाक, कर्वेनगर. हा कर्वेनगर मधला आहे. ह्याचा अंडर एज आहे, ह्याचं 17 वर्ष वय आहे या पोराचं. ह्याला सुद्धा अशाच प्रकारे फसवून. तुला कसं फसवलं तू 2 मिनिटात सांग. मला कॉल केलते त्यांनी की पैसे भर म्हणून वगैरे, आणि खूप आमिष दाखवलं पैशांचं, लालच वगैरे दाखवून पैसे दबावाने घेतले माझ्याकडनं. दबाव करून. किती पैसे घेतले तुझ्याकडे? माझ्याकडनं 10,000 घेतले आणि आधी पण 300 रुपये घेतले. दारुगडे ठेव त्याला, जरा दारुगडे ठेव त्याला आधी, त्याला तर बरत असेल तर. दबाव निर्माण करून पैसे घेतात किंवा आमिष वगैरे दाखवतात, खोटं लालच वगैरे दाखवून पैसे घेतात दबावाखाली. नाही म्हणले तुझ्याकडनं किती घेतले पहिले? 2,000. पहिले 300 घेतले, मग 2,000 घेतले, मग 7,000 घेतले, 9,000 रुपये असे 10,000. तुझं सांग रे. आता हा आलाय कुठनं त्याला विचारा. त्या फेसबुक लाईव्ह वरनं हा इकडं आला पाहून. तू कुठनं आलास? मी नाशिकवरून आलतो आणि इथं लाईव्ह बघितलं आपलं डार्लिंग रेस्टॉरंट मध्ये, कंपनीमध्ये समोर ना एक कटणी दुकान आहे, तिथं लाईव्ह बघितलं की लाईव्ह बघितल्यानंतर मी प्रवीण भाऊ सोनवण्याला फोन केला की माझ्यासोबत असे नाही असं घडलंय. तर ते बोलले पोलीस स्टेशनला आहे, वारजे पोलीस कंपनी होती ना? हो. काय नाव कंपनीचं? लाईव्ह लाईट कंपनीमध्ये फसवणूक झाली. प्रवीण भाऊंना बोललो तर मी वारजे पोलीस स्टेशनला आलो. त्यानंतर मग माझी फिर्याद दाखल. आता तुझा मोबाईल कुठे आहे? मोबाईल ते चेतनकडे आणि निखिलकडे, कंपनीतल्या पोरांकडे. काय म्हणून घेतला तुझ्याकडनं? ते बोलले पैसे भर, नाही तर मोबाईलचे पैसे हळूहळू जेव्हा ते कंपनीत पैसे येतील ना कामाचे तेव्हा वजा करून घेऊ, म्हणजे ते आम्हाला. आणि आमचा साधा सॅमसंगचा मोबाईल वापरतो कामासाठी असे बोलले होते मला. तर लिहून घेतलं की माझ्याकडून काय उद्या मोबाईलचं काय झालं जबाबदार तो राहणार, आणि माझ्या आधार कार्डवर सही घेतली होती त्यांनी, असं लिहून घेतलं. त्यांचं पत्र टाकून. हो, फेक अकाउंट काढा आणि मला असं बोलले आणि पैसे मागून घे, तुला 20,000 प्रॉडक्ट चालू करतो बोलली होती मला. तर मी ते बोलले 10,000 तर झाले. तुझं ताई तुझे पैसे सुद्धा तू दुसऱ्यांनी दिले तुला ना? पहिल्याच्या दिवशी त्यांनी समोरून बसून स्पीकर ऑन करून घ्यायला लावले लोकांना फोन करून, आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पण मला जबरदस्तीने. तुझे पैसे फोन पे ने घेतले का? फोन पे आणि गुगल पे? दोन्ही त्यांच्याच लोकांच्या मोबाईल. फोन पे गुगल पे नी हे सगळे पैसे ही लोक घेतात नावावरती. आमचा उद्देश हाच आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा की फक्त हे पुण्यातच नाही, ही सगळीकडे ही लोक आहेत. तेव्हा प्रत्येकाने ह्याच्यामध्ये कुठेतरी सावध झालं पाहिजे. आम्हाला काही हाऊस नाहीये लाईव्ह करायची, किंवा आमचा निलेश माजिरे असेल, आमचा शिवाजी मते असेल, यांच्यावरती गुन्हे दाखल झाले असते. आम्ही घरात बसू शकतो, आम्ही यांना सांगू शकतो की नाही बाबा आमचा काही विषय नाहीये, तुम्ही तुमचं बघा. परंतु आम्ही एक सामाजिक बांधिलकी सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी आम्हाला जे दाखवून दिले, तेव्हा समाजातल्या वंचितांसाठी आम्ही काम करतोय की ज्या लोकांना खऱ्या अर्थानं त्रास होतोय. आजच्या कोरोना काळामध्ये ह्या फसवणूक करणाऱ्या कंपन्या फार मोठ्या प्रमाणात वाढल्या. आता इथं अजून एक आहे, त्याला डांबून ठेवलं त्याला, तो मागं सांगता तुम्ही दोघं पुढे दाखव. तुला पुढं कोंडून ठेवलं होतं सांग कुठं आहे? मानकी मी नाही का सोलापूरवरून आलो आहे. माझं नाव अविनाश रवी चव्हाण आहे. तर मला सांगितलं होतं तू मी आधी नाही काय कंपनीत होतो दुसऱ्या इथं नाही का आपल्या इथं आहे कंपनी चाकणमध्ये, तिथं होतं. मग तिथनं नाही मी असं ॲड बघितली, कॉल केला. मग त्यांनी नाही रिझ्यूम वगैरे पाठव म्हणले. मग इथं या म्हणले. मग तिथं गेलं. मग तिथं गेल्यावर माझ्याकडनं नाही 2,000 घेतले आणि हे केले. आणि मग नंतर ट्रेनिंगमध्ये वगैरे ना पहिला नाही त्यांनी शिकवतात. मग तिसऱ्या दिवशी पर्चेसिंग वगैरे नाही सांगतात हे असं हे तसं. आणि मग चौथ्या दिवशी नाही का त्यांचं कॅल्क्युलेशन सांगते की 5 माणसं जोडले की नाही काही असं होते, तेवढं भेटतं, हे भेटतं. आणि जेव्हा त्यांनी इंटरव्ह्यूला बसवतात तेव्हा नाही एक जण येतो, पहिला इंटरव्ह्यू घेतात आणि आपण थोडं असं बोलता नाही का थोडं अडकलं
की मग त्याने तिथं नाही गेलं लगेच याला हे टाकतात ऑब्जेक्शन, म्हणजे याला टायमिंग देतात. मग ते म्हणतात एक 2 याला तास अर्धा तासाचं नाही तुला आता टायमिंग पुढं बोलून ठेवलं होतं. याला फ्लॅटमध्ये होतं आणि तिथल्या मुलांना नाही का कुठं जाऊ देण्यात, असं मॅटर झाल्यामुळे नाही का तुम्ही कुठं जाऊ नका, इथंच राहा. आणि एका माणसाला पाठवतात मुलाला, तो नाश्ता जेवण वगैरे येतो घेऊन आणि आम्हाला नाही फ्लॅटवरच नाही का जेवायला होतं. बाहेर कुठं जाऊ नका, हे करू नका, असं आम्हाला विचारून जावं कुठं किती पोरं आहेत जायचं. आता तिथं? तिथं असेल एक 15-20 लोक तिथं आहेत त्या फ्लॅटमध्ये. त्या फ्लॅटमध्ये. तर मी थोडं इकडे फिरायला चालू म्हणून आलो. आज 15-20 लोक तिथं अजूनही पत्ता काय तो शिवणे दांगट पाटील इस्टेट या ठिकाणी ही पोरं अजूनही आतमध्ये 15-20 पोरं कोंडून ठेवलेली आहेत की ज्या लोकांना कदाचित त्यांच्याकडचे मोबाईल सुद्धा, आता ह्याचा पण तोच प्रॉब्लेम आहे. हा तिथून मी बाहेर चाललोय म्हणून आलाय निघून आणि तो इकडे डायरेक्ट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे इथं आमच्या संपर्क कार्यालयामध्ये आला. निलेशनी काल जे लाईव्ह केलं त्या लाईव्ह पाहून त्यांनी ही लोक सगळी इकडे संपर्क करतात. आमचं तुम्हाला तेच सांगणं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये 50,000 घेतले. तुझे किती घेतले? 50,000. 50,000 रुपये. ह्याच्याकडनं सुद्धा 50,000 रुपये घेतलेले. तर यांच्या विरोधात उलटे या लोकांना जर अशा प्रकारे डांबून ठेवत असतील तर या लोकांवरती किडनॅपिंगचे सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे. आता याच्यामधला जो हा अभिजित सुतार आहे याच्यावरती सेक्शन 341, 420, 506-34 याच्यानुसार याच्यावरती गुन्हा काल रात्री दाखल झालेला आहे. आज दाखल झाला 31 ना. आज त्याच्यावरती दुपारी 2:15 वाजता गुन्हा दाखल झालाय. मी आता गायकवाड साहेबांसोबत बोललो तर साहेब म्हणले त्याला आम्ही आणून बसवलाय. अजूनही या लाईमलाईट कंपनी ना या कंपनीच्या बाबतीमध्ये अजूनही कुणाच्या तक्रारी असतील तर त्या ठिकाणचे PI PSI गायकवाड साहेब आणि सिनियर PI खटके साहेब यांच्याशी संपर्क साधा. वारजे पोलीस स्टेशनला जा. आमचा माथाडी शहराध्यक्ष निलेश म्हाजिरे तिकडे आहे. आमचे इकडचे वाहतूक सेनेचे पुणे शहराचे अध्यक्ष आहेत. आमचे विभागाध्यक्ष खडकवासल्याचे आहेत, उपशहर अध्यक्ष आहेत, आमचे वकील लोक आहेत. या सर्वांसोबत आपण संपर्क करावा आणि त्यांच्यासोबत संपर्क करून पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करावी. मी निलेश म्हाजिरेंना सांगेल की 2 मिनिटं आपण त्या ठिकाणी बोलावं. आता ही सगळी जी लोक म्हणजे मला एक मुलगा आला होता माझ्याकडे की माझे पैसे अडकले. म्हटलं पगार अडकला असं, त्याचं वय विचारलं, त्याने वय सांगितलं 16. तर म्हटलं पगार अडकला असं म्हणून मी गेलो तर तिथली परिस्थिती एवढी भयानक होती. पण मी एवढी ती परिस्थिती बघून पण त्याने ताबडतोब पगार दिला. पण ती मी एक त्याची क्लिप काढली आणि ती फेसबुकला टाकली. तर फेसबुकच्या क्लिपवरून ही सगळी लोकांनी आली. जेव्हा या ताईने हा सगळा प्रकार सांगितला तर मला पायाखालची जमीन सरकली. मग त्याच्यानंतर मी परत एक लाईव्ह केलं की मी उद्या ती कंपनीमध्ये येणार आहे म्हणून. तसं त्यांना कळलं तसं त्यांनी माझ्याशी संपर्क करायचा प्रयत्न केला आणि संपर्क मला सकाळी फोन केला. म्हणले निलेश भाऊ मी तुमच्या पुण्यातलाच आहे, मी मराठी माणूस आहे, मी तुम्हाला भेटतो, आपण बसून काहीतरी करू. बरं असं बोलल्यानंतर मी म्हणलो बसा बेसायचं काय ना, आम्ही तिकडे येतो. पण त्यांनी माझ्या ऑफिसचा पत्ता काढला आणि डायरेक्ट माझ्या ऑफिसमध्ये आले. पण मी तिथं म्हणजे पुढारीवाले पेपरवाले होते, लोकमतवाले, सकाळ होते, न्यूजवाले होते आणि माझ्या ऑफिसमध्ये कॅमेरे आहेत. पण तसे ते आले. आम्ही त्यांनी तिथं पण लाईव्ह केलं. लाईव्ह केल्यानंतर त्यांनी 100 नंबरला कॉल केला. म्हणले की निलेश म्हाजिरेंनी आम्हाला ऑफिसमध्ये बांधून ठेवलं, मारहाण केली आणि असा कॉल केला. मग ते 100 नंबरचा कॉल बघून तिथं पोलिस आली. आम्ही त्यांना सगळी हकीकत तिथली परिस्थिती सांगितली. तेव्हा त्यांना विश्वास पटला की हा 420 म्हणून. म्हणजे असे प्रकार आता मला काय म्हणायचे, हा अभिजित सुतार हा मोहरा आहे, ह्याच्या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे हे मला एवढंच पोलीस प्रशासनाला एवढं सांगणं आहे की ह्याच्या पाठीमागचा सूत्रधार बघा आणि पुणे शहरात आणि महाराष्ट्रात अशा कंपन्या असतील तर ताबडतोब बंद कराव्या. कारण ह्या युवकांचा छळ होतोय आणि यांच्या घरातली परिस्थिती अतिशय म्हणजे गरिबीच्या असताना पण हे कुठला तरी पैसे गोळा करतात. अक्षरशः ह्याने तर मोबाईल घेतला त्यांनी स्वतःचा.